ना माझ्या नदी झोपून राहिला आणि परिस्थिती त्या काळ दुश्मनाचं नागरे देवा त्या काळ दुश्मनाचं बाबा तुझं माहिती परपटी झालेला एक गोष्ट सांगला पुराशील का बाया एक गोष्ट सांगा पुराशील असं कुशेल तुमच्या नावार कर तिथेशील का बाया तुमच्या नावार कर तिथेशील आई तू खास काय आई तुम्हाला घेऊनच काय आई तुम्हाला घेऊन आई या जगात म्हणजे सगळे बदलत स्वतः खुशी आहे दुसऱ्याला बळ चिंतिता घ्या आई दुसऱ्याला बळ चिंतिता आधी आणि ना झाल्या पराल जल फुकट देवा पराल जल फुकट काय मग घर गो मग घराची कामं सगळी करतो गो बघा फक्त तुमचे प्रेम जाय बाय 8 दिवस झाले जेवणाचं कळ ना पोटात कोणी तर जेवण दे म्हणलं पेट्या सोन घालता रे देवा पेट्या सोन घालता आई आई नाशील जेल फुकट रे परालो आई नाशील जेल फुकट मागे आई तरी उठाली मागे ही परिस्थिती येत जाते देवा मागे ही परिस्थिती येत जाते आई तू अशीलकडे वर घे माका तू अशीलकडे वर घे बाबा राणी बाई मग घरातल्या बाहेर घाल मागे पीक मागची पाणी येते देवा पीक मागची पाणी जीवत राखुदा नाक जल ही वेळ